नमस्कार, वर्षा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे लांबोटी स्पेशल मक्याचा चिवडा। इथे 1 वाटी मक्याचे पोहे घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबऱ्याची काप, अर्धी वाटी डाळव, 2 चमचे पिठी साखर, 2 चमचे तीळ, लाल तिखट 1 चमचा, हळद 1 चमचा, दालचिनी पावडर घेतले 1 चमचा, धने मोठी मोठी कुटून घेतले 1 चमचा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मीठ। इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवले। तेल छान तापू द्यायचं आहे। आता आपलं तेल छान तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे मक्याचे पोहे टाकून घेऊ। थोडे थोडे करून आपल्याला तळून घ्यायचं आहे। हे बघा छान असे फुलून आलेत। आता हे आपण काढून घेऊ। आपण हे सर्व पोहे असे तळून घ्यायचे। एकदम जास्त नाही टाकायचं, कारण ते आतमध्ये कच्चे राहू शकतात। छान आपण तळले। आता मी हे सर्व असे तळून घेते। एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि हा लांबोटी स्पेशल चिवडा आहे। तुम्ही नक्की ह्या दिवाळीमध्ये हा चिवडा करून बघा, तुम्हाला नक्की हा चिवडा आवडेल। आता मी सर्व मक्याचे पोहे तळून घेतले। आता दुसरे आपण साहित्य आहे ते पण तळून घ्यायचं आहे। त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे। छान असे 1-2 मिनिटांसाठी हे छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे। आता आपले शेंगदाणे तळून झाले, आता हे काढून घेऊ। आपण हे शेंगदाणे या पोह्यामध्ये टाकून घ्यायचा तळलेल्या। आता खोबरंही असं तळून घेऊ। तर खोबरं पण छान तळलेलं आहे, आता हे काढून घेऊ। तर डाळही अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि हे जास्त तळायचं नाही, कारण त्यामुळे काय होतं की आपले डाळे थोडेसे असे कडक लागतात। त्यामुळे 1च मिनिट आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे। आता हे तळलेच आपण हे काढून घेऊ। आता ह्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊ, त्यानंतर कोथिंबीर आणि धने, थोडीशी दालचिनी पावडर, थोडीशी टाकायची दालचिनी पावडर आणि त्यानंतर तीळ टाकायचे। तीळ अगोदर नाही टाकायचे, कारण ते करपले जातात। आणि 1 चमचा लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, आणि हळद 1 चमचा, आणि छान मिक्स करून घ्यायचं। आता हे आता ह्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार। जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा। आता हे आपण त्या पोह्यामध्ये काढून घेऊ। आता ते मसाले मी ह्याच्यावरती काढून घेतले। ह्यावरती 1 चमचा साखर टाकायच्या, 1 किंवा 2 चमचे टाकू शकता, कारण हा चिवडा गुळचीट असतो, त्यामुळे साखर जास्त टाकायची। आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं।
छान असं मिक्स करायचं आणि थोडंसं असं चुरायचं. गरम गरम असेपर्यंतच हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याला हे सर्व मसाले लागतात गरम असेपर्यंत. आपला हा लांबोटी स्पेशल चिवडा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.